अहो, ऐकलत का? मधुराज रेसिपीला सबस्क्राईब करताना घंटी पण वाजवा, म्हणजे जेव्हा माझ्या रेसिपीज ऑनलाईन येतील तेव्हा तुमच्या फोनची ही घंटी वाजेल. टिंग टिंग. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण नानकटाई कशी बनवायची ते बघतो आणि मेन म्हणजे या नानकटाईमध्ये आपण बटर, तूप किंवा वनस्पती नाही वापरतो, तर तेलामध्ये ही नानकटाई बनवतोय. येस, तेलाचा वापर करून ही नानकटाई बनवतोय आपण. तर सगळ्यात आधी काय करूयात, सगळ्यात आधी सुके जे आपले जिन्नस आहेत ते एका बाउलमध्ये काढून घेऊयात. 1 कप मैदा, 2 चमचे बेसन पीठ आणि 1 चमचा बारीक रवा. रवा भाजून घ्यायची गरज नाही आहे. आणि हे यामध्ये अर्धा चमचा बेकिंग पावडर. हे सगळं व्यवस्थित मिसळून घ्यायचं. रव्यामुळे या नानकटाईला छान असा क्रंच येतो, त्यामुळे रवा घालणं गरजेचं आहे. नसेल आवडत तुम्हाला बेसन रवा, फक्त मैदा वापरला काहीच हरकत नाही. 1 कप फक्त मैदा घ्या, बेसन आणि रवा नाही वापरला काहीच हरकत नाही. आता आणखी एक बाउल घ्यायचा. यामध्ये अर्धा कप तेल घ्यायचं, जे तुम्ही रोजच्या वापराला वापरता ते तेल. आणि यामध्ये पाऊण कप आपण पिठी साखर घालतो. म्हणजे 1 मोठी वाटी जर मैदा घेतला असेल तर त्याला पाव कप कमी, म्हणजे पाऊण वाटी आपण तेल म्हणू शकतो, साखर म्हणू शकतो, पिठी साखर. हे व्यवस्थित असं फेटून घेऊयात. गुठळ्या राहिला नाही पाहिजे पिठी साखरेच्या. इथे मधुराज रेसिपीचे मसाले आहेत आणि अजूनही मला खूप साऱ्या क्वेरीज असतात, तुझे मसाले आहेत आम्हाला माहितीच नाही. मी बाहेर जेव्हा जेव्हा लोकांना भेटते तेव्हा बऱ्याच लोकांना, बऱ्याच मंडळींना माहिती नाही, म्हणून मी सांगते मधुराज रेसिपीचे मसाले आता अवेलेबल आहेत. अमेझॉनवर आहे, लिंक खाली दिलेली आहे. अमेझॉनची, जिथे तुम्ही मसाले ऑर्डर करू शकता आणि त्याच्या खालीच हे मसाले अमेझॉनवरून कसे ऑर्डर करायचे त्याची ही लिंक दिलेली आहे. आता हे छान असं फेटून झालं, गुठळ्या तेलातल्या निघून गेल्या की यामध्ये हे जे पीठ आपण बनवून घेतलंय हे घालूयात. वेलची पूड 1 अर्धा चमचा मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने आता मी हे मळून घेते. आता हे छान असा याचा गोळा होतोय, तुम्ही बघू शकता. आता याला हलकसं बाइंडिंग येण्यासाठी अगदी 1 चमचाभर दूध घालायचं. अगदी 1 चमचा, खूप नाही घालायचं. फक्त हे बाइंड व्यवस्थित झालं पाहिजे. दुधाऐवजी तेल घातलं तरी चालेल. तेल वापरताना फक्त ऑलिव्ह ऑइल किंवा गोडं तेल, असं मस्टर्ड ऑइल, हे असे तेल वापरू नका ज्याला स्वतःचा खूप स्ट्रॉंग फ्लेवर असतो. शक्यतो रिफाइंड ऑइल, सनफ्लॉवर ऑइल हे चालतील. राईस ब्रॅन ऑइल पण नको. इथे हे बनवून तयार आहे. असं छान याचा गोळा होता. तर याचे असे नानकटाई बनवायची. तुम्हाला कसा शेप हवा आहे तितपत गोल तो शेप तुम्ही घेऊ शकता, पण मी इथे राऊंडच ठेवते. तर हे असं छान पेढ्याच्या आकाराचं किंवा सुपारीच्या आकाराचं झालं की मध्ये हलकसं दाबून घ्यायचं आणि यावर मी पिस्त्याचे काप लावते. याऐवजी तुम्ही मनुका लावलात तरी चालेल, टूटी फ्रुटी पण चालेल. आणि ही नानकटाई कशात करायची? अवनमध्ये नाही करायची. मी इथे इडली पात्र घेतलंय. तर आपण ही नानकटाई आज इडली कुकरमध्ये आणि इडली पात्रात करतोय. हे नसेल तर तुम्ही कुकरमध्येही बनवू शकता नानकटाई. तर अशा सगळ्या नानकटाई बनवून घेते मी, मग पुढची प्रोसेस सांगते. चला, तर मग हे जेवढं प्रमाण तुम्हाला दिलं होतं त्यामध्ये 16 नानकटाई व्यवस्थित होतात.
आता या नानकटाई आपण इडली कुकरमध्ये करतो. येस. आणि तेल मी इथे घेतलंय, पण तेल नाही घेतलं. त्याऐवजी अर्धा कप बटर किंवा अर्धा कप तुम्ही तूप घेतलं, काहीच हरकत नाही. आता इडली स्टँडमध्ये करतोय, तर हे खालची जी एक प्लेट येते ती मोकळी सोडायची, कारण ही हीटच्या एकदम जवळ असते, त्यामुळे खालचा बेसच्या नानकटाई करपू शकतात. म्हणून खालचं प्लेट मी रिकामं ठेवते. रिकामं नसेल ठेवायचं, करायचंच असेल तर फक्त मग 5 मिनिटात एकदा चेक करायचं, त्यातल्या नानकटाई बाहेर काढून घ्यायच्या. पण नानकटाई बेक झाल्या झाल्या खूप मऊ असतात, त्याला काहीच करू नाही शकत, त्यामुळे शक्यतो रिकामं ठेवा. आता यामध्ये हे नानकटाईचे ट्रे ठेवतीये मी. झाकण लावत. आता इडली कुकर घ्यायचं. इडली कुकरच्या बेसला एक हलकासा लेअर खायच्या सोड्याचा लावायचा. यामुळे काय होतं, हा बेस जो आहे तो काळा पडत नाही. नानकटाई कुक झाली, बेक करून झाली की यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकायचं, उकळून घ्यायचं. इडलीचं भांडं बेसने तुमचं व्यवस्थित स्वच्छ होईल. आता हे यावर ठेवूयात. झाकण लावायचं आणि अगदी लो हीटवर एक 10 ते 12 मिनिट फक्त बेक करायचं, खूप वेळ ठेवायचं नाही. अव्हनमध्ये करणार असाल तर अव्हनमध्ये साधारणपणे एक 100 डिग्री सेल्सिअसवर एक 8 ते 10 मिनिटात या नानकटाई बेक होतात. नानकटाई इथे मी बरोबर 15 मिनिट अगदी लो हीटवर बेक करून घेतलेली आहे इडली कुकरमध्ये. आणि बेक करून झाल्यावर आणखी एक 10 मिनिट कुकरमध्येच ठेवली. त्यानंतर बाहेर काढला ट्रे आणि पूर्ण थंड करून घेतली. अर्धा ते पाऊण तास रूम टेम्परेचरवर थंड करून घ्यायची, मगच आपण हे काढणार आहोत. तर आता तुम्ही बघू शकता छान झाली ही नानकटाई. दोन्ही बाजूने छान क्रिस्प येतो या नानकटाईला. आणि आतमध्ये पण तुम्ही बघू शकाल छान असा टेक्स्चर आलेला आहे त्याला. बेसही छान बेक झाला. तर ही साधी सोपी घरच्या साहित्यामध्ये होणारी नानकटाई नक्की बनवून बघा. बनवून पाहिली तर फोटो पाठवायला विसरू नका. त्याचबरोबर लाईक करून, कमेंट करून, सबस्क्राईबही करू शकता. आणि या व्हिडिओच्या लिंक कॉपी करून तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हॉट्सॲपवर जरूर शेअर करा. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीवर. तोपर्यंत मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.